रंगा येऊच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी प्रमोद पवार. आज हे ओपनिंग करताना मी काहीतरी पुस्तक वाचताना तुम्हाला दिसलो. हे पुस्तक नाही आहे, हे एकाची आयुष्यगाथा आहे. म्हणजे कसं होतं की विनायक भोईर यांना भेटायला मी इथं आलो आहे त्यांच्या घरी सी वुड्सला. आणि इथं आल्यानंतर त्यांच्या या चित्रांच्या मांदियाळीत बसल्यानंतर मला पहिल्यांदा पुन्हा एकदा त्यांना समजून घ्यावंसं वाटलं. हे सगळं मी त्यांच्याकडून ऐकून घेतलेलं होतं, पण त्यांचं काम पुन्हा एकदा माझ्या समोर आल्यानंतर मी जरा दिग्मूढ होऊन गेलो. वाचावंसं वाटलं की असा एक वेगळा कलाकार आज आपल्या भेटीला आणताना मला खूप आनंद होतो. या कार्यक्रमात मी विनायक भोईर यांचं स्वागत करतो. सर नमस्कार. नमस्कार. रंगा येईओमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार. रंगा येईओ हा कार्यक्रम तुम्ही पाहत असालच. वेगवेगळे कलावंत, जवळजवळ 50-60 कलावंतांची एक रांगच्या रांग इथं होऊन गेलेली आहे. यूट्यूबवर सुद्धा आमचे प्रेक्षक या कार्यक्रमाचा आनंद घेतात आणि जगभरात हा कार्यक्रम पोहोचलाय. सर काय होतं की इतके सारे कलावंत पुन्हा एकदा पेंटिंग करताना किंवा वेगवेगळ्या मूर्त्या घडवताना किंवा नृत्यातून प्रयोग करताना आपण बघतो आणि प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते. आणि ही नुसती मानसिकता नाही तर ती मानसिकता त्यांच्या ब्रश मधून कॅनव्हासवर उतरत असते. नुकतंच तुमचं जानेवारीमध्ये जेजेस ला तुमचं एक्झिबिशन भरलेलं होतं आणि त्या एक्झिबिशनला पाहिल्यानंतर तिथली चित्र पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलं की तुम्हाला आता रिटायरमेंटचे वेद लागलेत की काय. म्हणजे तुम्ही आपल्याकडे मराठीत अशी म्हण आहे ना की वानप्रस्थाश्रम किंवा करून सरून झालंय आता देव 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 करायला मोकळे. पण तसं नाही आहे. तुमचा हा अध्यात्माचा जो प्रवास आहे तो फार वेगळा आहे. आपण तिथून सुरुवात करणार आहोत कारण तुमच्या चित्रातून ते बोलायला लागलेलं आहे. आता आपण तुमचं अगोदरचं काम आहे ते थोडं नंतर बघणार आहोत. पहिल्यांदा या अध्यात्माकडे किंवा त्याच्यातून तुम्ही चित्रांकडे कसे वळलात. अध्यात्माच्या आधी मी झाडांकडे म्हणजे वृक्षांच्या संवारित त्यांच्या समूहाकडे ज्या ज्या वेळेला मी ट्रेकिंगला जायचो बरोबर त्या त्या वेळेला मी फोटोग्राफ त्याचे घेऊन ठेवलेले होते आणि ते मला क्षणोपळी असं वाटायचं की हे कॅनव्हासवर हे उतरलेच पाहिजे. इतका छान त्यांचा हे दिसायचा त्यावेळेला. आणि वृक्ष पाहिल्यानंतर मी वेडाच व्हायचो. अजूनही ज्या ज्या ठिकाणी मी ट्रेकला जातो वृक्ष म्हटल्यानंतर मी तिथे विसावतो, आनंद होतो. कळण आल्हादकारक असतं ते वातावरण. ते वातावरण प्रत्येकाला सांगता येईल अशातला भाग नाही. तो अनुभव अनुभवायचा असतो त्याने. तुमचं वनांतरे नावाच्या एका सिरीजचं प्रदर्शन भरलेलं होतं. बरोबर बरोबर. मग तिथूनच सुरुवात करूया ना. वनांतर तुम्हाला का करावं असं वाटलं होतं. वनांतरे हे टायटलच म्हणत असं आहे की वनांची अंतरे. वन बोलतायत, वृक्ष तुम्हाला बोलवतायत, तुमचं त्यांच्याकडे लक्ष नसतं कित्येकदा. पण ज्याला ज्याच्या मनातून तो ठसलेला असतो त्याचं लक्ष बरोबर त्या वृक्षांच्या ह्याच्या समुदायाकडे जातं. बरोबर. आणि तो त्यांच्या सावलीला तिथे क्षणभर तरी विसावतो. खरं हे प्रत्येकाचं हे नकळत घडत असतं. हे बरोबर. म्हणजे तुम्ही वृक्ष प्रेमीच असायला पाहिजे अशातला भाग नाही. काही डवरलेले वृक्ष पाहिल्यानंतर तुम्हाला वाटतं हे इधर 5 मिनिट बैठेंगे यार, बाद में आगे जाएंगे. ट्रेकिंगचा ज्या वेळेला उल्लेख केला तुम्ही साधारण केव्हापासून हे ट्रेकिंगचं वेळ. ट्रेकिंगचं वेळ जे आहे ते आम्ही कॉलेजला असताना पासूनच सुरू झालेलं आहे. बरं. त्यावेळेला आम्ही जवळजवळ महाराष्ट्र पालथा घातलेला आहे. हो. ट्रेकिंगच्या ह्याच्यात 10-12 लोकांचा आमचा ग्रुप होता. विनय चांदरकर होता, मांडोकर होता, सुहास टकले,
मोठा ग्रुप होता आणि मी एन्जॉय, ट्रेकिंग हा भागच असा आहे की तुम्ही ट्रेकिंगला जाता म्हणजे फक्त रुटीन लाईफमधून वेगळा काहीतरी हे करण जगण्याकरता जाता अशातला भाग नाही. ट्रेकिंगमध्ये ज्यावेळेला तुम्ही इन्वॉल्व्ह होता, तिथे जाता, त्या वृक्षांच्या ह्या छाया बघता, पर्वतांच्या रांगा बघता, निळाई बघता, त्यातून तुम्ही खरंच मंत्रमुग्ध होऊन जाता. खरं वेळ लागतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला आज जे तुमच्या जगण्याचं श्रेय आहे ते वनांतराला जात. वनांतरी म्हणजे तुम्ही इतकं फिरलात की त्याच्यापासून वेगळा प्राणवायू घेऊन तुम्ही इथं येऊन वेगळ्या उमेदीने काम करत होता. आणि हे काम करणं जे आहे ते तुम्हाला पुढे पुढे नेत गेलं ते ट्रेकिंगच्या ह्याच्यामुळे. बरोबर, आपल्या टेबलवर समोर एक छानसा वृक्ष आहे आणि हा, याला मी वृक्ष म्हणतोय कारण त्याचं वय तुम्ही सांगितलं ते 25 वर्षाचं बोनसा आहे, त्याला छान फुलं आलेली आहेत, फळं सुद्धा आलेली आहेत. हे तुम्हाला बोनसायचं ही वेळ केवळ तेवढ्यामुळेच लागलं होतं? नाही, हा काय मुळातच थोडासा माझ्या मते स्वभावतच तो एक धर्म असतो प्रत्येकाचा. स्वभावत धर्म असतो असतो म्हणजे प्रत्येकाकडे काहीतरी वेगळं पण असतं. ते आपण जर निरखण्याचा प्रयत्न केला तर त्यातून आपल्याला त्याच्या ज्या सवयी आहेत, त्याच्या ज्या हॉबीज आहेत, त्या हळूहळू लक्षात यायला लागतात. बरोबर. मी त्या पद्धतीने तसा थोडासा दुर्लक्षितच राहिलो, पण मी ही हॉबी माझी कधी सोडली नाही. इनफॅक्ट माझी संपूर्ण फॅमिली, त्यांना देखील हा वृक्षाचा संभार आवडतो. हे बोनसाई करणं, प्लांट्स लावणं, म्हणजे प्लांट्स तुम्हाला सगळी जागोजागी तुम्हाला प्लांट जे दिसतील ही त्यांची हॉबी हळूहळू डेव्हलप झाली. म्हणजे तुम्ही मला जो आहे त्यांना स्थानांतर झालेलं आहे. छान. पण ही वृक्षराई ज्यावेळेला तुम्ही अशी एखाद्या चित्रात उतरवता त्यावेळेला ते चित्र तुमच्याशी काय बोलायला लागतं? ते चित्र इतकं प्रभावी असतं की ते चित्र हळूहळू मला त्यात न्यायचा प्रयत्न करतं. त्या त्या आठवणी ज्या आहेत त्या क्षणोपळाला जागृत करतं ते. बरोबर. इतकी त्याच्यात हे असते, त्या आठवणी ज्या असतात कळा ना, गतकाल जो आहे त्यात रममाण होणं हे माणसाच्या आयुष्यातलं महत्त्वाचं कार्य आहे. ज्या वेळेला या कलेकडे, कलेच्या क्षेत्राकडे वळलात, त्या अगोदर काय होतात? म्हणजे तुमचं कुटुंब किंवा तुम्हाला मार्गदर्शन करणारे किंवा तुमच्या त्या घराण्यामध्ये काही चित्रकार होतं का? घराण्याचं नाही. इनफॅक्ट मी सुरुवात अशी करेन की माझा जन्म 1948 साली वडाळ्याला एका अंजनी चाळीत, मोठी लांबलचं चाळ होती, तिथे माझा जन्म झाला. 10 बाय 12 खोलीत आम्ही 6 भावंड राहत होतो लक्षात. आणि हळूहळू मोठा होतो होता कळलं ना, तिथे लहानपणापासून वृक्षाचे माझं काहीतरी नातं होतं. ते नातं असं जडलं की माझी आजी, ती 105 वर्षानंतर निवर्तली, ती मला शिवमंदिरात घेऊन जायची दर सोमवारी. बर. आणि अगदी म्हणजे 108 बैल सोबत असायचे, टोपली माझ्या डोक्यावर असायची, मंदिरात गेल्यानंतर ती मंत्रोच्चार करत राहायची आणि मला कळत नसायचं ती काय म्हणते. बालपण होतं ते, 9 वर्षाचा 7 वर्षाचा काय कळणार होतं. पण मी बेल तिथे वाहणं हे जातीने ती पाहत होती. हा हे उलट ठेवलंस सरळ कर, हा इतकं जातीने ते कुठेतरी, हा ते कुठेतरी मुरत होतं हळूहळू कळा ना. ईश्वराची जी निष्ठा आहे, श्रद्धा आहे, जी काही शक्ती आहे, प्रत्येक वेगवेगळ्या शक्तीला मानतो. मी भगवान शंकराला मानतो, गणेशाला मानतो, सगळ्या देवांना मानतो, कारण ही शक्ती चराचरात भरून आहे. त्याचाच परिणाम हळूहळू त्याचं रूपांतर जे आहे माझ्या चारित्र्यात होत गेलं हळूहळू. मी घडत गेलो. मी SSC झालो तोपर्यंत घरात तशी काय स्थिरता नव्हती. 2 वेळेस कसंबसं आम्ही जेवू शकत होतो एवढी त्या काळची परिस्थिती. आणि त्याच वेळेला नेमके वडील पण रिटायर्ड झाले मिल मधून आणि त्यांना पगार पण तसा फार नव्हता, 350 रुपये वगैरे पगार होता. त्यात एवढं मोठं कुटुंब पोसणं हे आई देखील पाहत होती. मग ती हार वगैरे वेण्या तयार करायची, हार तयार करायची आणि मला सोबत न्यायची मस्जिद बंदरला, ती दुकानांना तिथे ते हार वगैरे विकायची. तिच्या डोक्यावर नेहमी टोपली असायची, तर कधी मी असायचो सोबत तिच्या, कधी थोरला मधला भाऊ असायचा. आम्ही 3 भाऊ आणि 3 बहिणी असा सगळा हे होता, गोतावळा होता.
1958 साली माझ्या आईचे अपघाती निधन झाले. आमच्या घरावर अवकळा पसरली. सारे पोरके झालो. माझी व घराची जबाबदारी माझा मोठा भाई वसंत मधला भाई अमर यांनी पेरली. कसली उणीव भासू न देता होता होता असं झालं की मी SSC च्या टप्प्यावर आलो आणि माझ्या लक्षात यायला लागलं की आता मला देखील ह्या दोघां भावांसारखं कुठेतरी काम बघणं गरजेचं आहे. कुठल्या तरी फॅक्टरीत कामाला लागणं हे अपरिहार्य आहे. बरोबर. कारण मी पाहतोय घरातली काय अवस्था आहे. जर घर काय चालू शकत नाही तर जो कोणी घरी येईल पाहुणा वगैरे त्याला मी सांगायचो मेरे लिए कुछ जॉब देखो. त्यांनाही कळत होता की स्थिती ओढाताण होती. ओढातोण जी आहे ती त्यांच्याही लक्षात येत होती. त्यामुळे मी एकदा असं झालं की एकदा ड्रॉइंग करत बसलो होतो. पण हे ड्रॉइंग करत बसला होता असं पहिल्यांदा तुम्ही सांगताय. नाही मग त्या प्रोसेस मध्ये कधी आलात? त्या प्रोसेस मध्ये आधीच आलो मी. इनफॅक्ट त्या प्रोसेस मध्ये येण्याआधी आपण एक भाग त्याचा मिस केला. तो असा की माझे थोरले बंधू यांनी माझं ड्रॉइंग थोडस हेरलं होतं. बर. हा त्यांनी टाइम टू टाइम मला एनकरेज केलं. जे घटना अशा घडायच्या, कोणाचं वडील एक्सपायर झाले, कोणाची पत्नी एक्सपायर झाली की त्याचा फोटो आणून मला द्यायचा. विनू हे 4 दिवसात त्यांना हवंय. मोठ्या बंधूंनी सांगितल्यानंतर त्याचा शब्द मोडायचा मोडायचा नसतो. मोडला जातच नव्हता. दरारा होता. बरोबर. करारी व्यक्तिमत्व करायचं दिलं म्हणजे 4 दिवसांना नाही ठीक आहे 5व्या दिवशी ठीक आहे असं. पण ती करता करता पेन्सिल ड्रॉइंग ही जी आहे माझी त्या जवळजवळ मी मास्टरच होत गेलो हळूहळू. अरे वा. हा नो रबर नो यूज ऑफ रबर इतकं सगळं पॉलिश आणि तिथे कॉटननी घासाघाशी वगैरे हा प्रकारच नव्हता. होता होता असं झालं की ते एकदा असं ड्रॉइंग करत बसलो होतो. एक तिराईत करून ते गृहस्थ आले माझ्या मित्रासमोर सोबत. त्यांनी ते पाहिलं कळणार त्यांनी ते हे काय करणार म्हटलं हे मित्रांना थोरल्या बंधूच्या मित्रांना हे हवंय ते करून देतो मी. मग ते काय पैसे म्हटलं नाही आम्ही पैसे वगैरे काय चार्ज करत नाही. नाही बरं म्हटलं माझी हॉबी आहे मला येतं म्हणून ते कळणं तो आणतो आणि तो फ्रेम करून तो त्यांना देतो पुस्तक करतो. बापरे. असा सगळा तो गोताळ होता. म्हणजे त्याही गरिबीच्या काळात देखील ते तसं श्रीमंती होती होतीच म्हणून ती तिथे होतीच आणि ती अशी रुजली नंतर माझ्यात देखील ती रुजली. बरोबर. आता ओरडा खातो ही गोष्ट वेगळी कारण आता व्यवहार वाढत चालले त्याला पर्याय. तर त्या गृहस्थाने मला विचारलं की मग ह्याचं शिक्षण तुम्ही का नाही म्हटलं शिक्षण घेण्याचा पैसा जो आहे तो कुठून उभा करणार मी. माझे दोन्ही बंधू जे कमवत आहेत ना आता जे दोन्ही बंधू कामाला लागले थोडं आम्ही थोडं स्थिरस्थावर झालो लक्षात. तर मग तुला शिकण्याची इच्छा आहे का? बर. म्हटलं हो साहेब शिकेन मी. कोणी शिकवणार असेल नक्की शिकेन. त्यांनी ताबडतोब एक वहीचा कागद मागवला त्याच्यावर लिहिलं लेटर आणि त्याने म्हटलं उद्या तुम्ही असं करा सायनला अमुक अमुक ठिकाणी जा. तलावाच्या ऑपोजिट एक बिल्डिंग आहे तिथे तुम्ही जा आणि माझं नाव त्यांना सांगा. बर. तर दुसऱ्या दिवशी मी उत्साहाने गेलो तिथे. बेल वाजवली साहेब घरीच होते. GS तारी गोविंद तारी. बर. उमदं व्यक्तिमत्व शांत स्वभाव. त्यांनी लेटर वाचला. हां या विनायक आत या. तर म्हटलं साहेब त्यांनी मला हो कळलं मला तुम्ही काय करू शकाल. म्हटलं तुम्ही मला दाखवा मार्ग दाखवा मी त्या पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करेन. तर त्या गृहस्थांकडे फॉरेन फिल्मची पोस्टर जी आहेत प्लॅकार्ड्स यायचे ओके छोटे आणि ते एनलार्ज व्हर्जन जे आहेत ते करून द्यायचे लिथोग्राफी करता. लिथोग्राफी गिरगावला चालायचे लिथोवर सगळे ते प्रिंट व्हायचे त्या. बरोबर. तर ते म्हणाले भोईर तुम्ही हे करू शकाल का तुम्ही. म्हटलं साहेब मी करतो तुम्ही असालच ना थोडासा. नाही पण मी ड्युटीवर असेन. म्हटलं मी संध्याकाळी तुम्ही बघाल मी काय केलेलं आहे मी करतो प्रयत्न. तर ते लास्ट स्केलला मी स्केल मारूनच त्यावेळेला ते पेन्सिलने स्केल मारून वगैरे ते केलं. संध्याकाळी आल्यानंतर त्यांनी ते बघितलं ते थोडेसे त्यांचा पण कॉन्फिडन्स माझ्या वाढला थोडासा. तर त्यांनी लगेच मग पोस्टरची ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. अरे वा. हळूहळू आणि माझं ब्रशिंग नंतर हळूहळू असं चांगलं फ्लॅट ब्रशिंग काम करणं वगैरे जे आहे
त्यात मी मुरत गेलो. एक जी मानसिक भीती असते की आता एवढा मोठा कागद आहे, माझे काही स्ट्रोक बिघडले तर ते वाया जाईल, त्यांचा पैसा वाया जाईल, माझं काही नाही बिघडणार. बरोबर. ही जी एक थोडीशी मानसिक भीती असते ना, ती हळूहळू तिथून पळाली. बरं. आणि त्यांनाही मी आवडायला लागलो. मी जवळजवळ 3-4 महिने सतत जातच होतो तिथे. आणि 3-4 महिने नाना पाटेकर पण तिथे, कोणीतरी त्याला आणून तिथे सोडलं. नाना पाटेकरला तारी सरांच्याकडे. हां, तारी सरांच्याकडे. तर नाना देखील मग मी करायचो, त्यातलं काही काम त्याला करायला द्यायचो. नाना तू हे कर, कळणार. असे आम्ही 1-6 महिने तिथे रुळलो होतो. मी कधी एक पैसा मागितला नाही तारी सरांकडे, अजिबात नाही. ते मागणं उचितच नव्हतं. तुम्हाला काम शिकायला मिळत होत, मला ते घडवत होते, त्यामुळे त्यांच्याकडे पैसा मागणं हे योग्य नव्हतं. हे थोरल्या बंधूंनी मला आधीच सांगून ठेवलं होतं. अजिबात नाही, असे आपल्या निकट असली तरी त्यांना सांगायचं नाही. शिकतोयस ना तिथे, शिकून घे. पण मग जे जेकडे तुम्हाला कोण घेऊन गेलं, जे जेकडे तीच त्याच ट्रॅकवर मी आता हळूच येतो. त्या ट्रॅकवर जाऊया आपण, पण तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊया. तो आम्हाला जो ब्रेक लागतो त्यासाठी. तर आपण गप्पा मारतोय विनायक भोईर यांच्याशी आणि एक वेगळा प्रवास आपण त्यांच्याकडून समजून घेतोय. कुठे जाऊ नका, बघत राहा रंगा येईओ. रंगा येईओ मध्ये पुन्हा आपलं स्वागत. आपण गप्पा मारतोय विनायक भोईर यांच्याशी. कसं होतं की त्यांचा प्रवासाचा जो टप्पा आहे महत्वाचा, की जिथून खऱ्या अर्थाने एक वळण मिळालं त्यांना, त्या टप्प्यावर आपण आलेलो आहोत. तर विनायक सर, तुम्ही ज्या वेळेला तारी सरांच्याकडे 5-6 महिने जे काही उमेदीचे काढले, त्यानंतर तुम्हाला नेमकं जे जेकडे कोण घेऊन गेलं? जे जेकडे तारी साहेबांच्या लक्षात आलं की ह्याचं फ्युचर जे आहे ते आपण फक्त पोस्टर करण्यापुरता मर्यादित ठेवलं तर ह्याचं काही खरं नाही आणि हा इथे चिकटून जाईल. आता न राहून त्यांनी एकदा मला कळलं, माझ्याकरता स्पेसिमेन फायर तयार केली तारी साहेबांनी. बरं. छानपैकी अशी जाडजूड आणि मला पडत मूर्ख असा अगदी इंग्लिश तुमचं असं झालं पाहिजे, त्यांनी हा ते हा प्रश्न विचारले तुम्ही असं उत्तर द्यायचं अगदी. आणि त्यांच्या एजन्सीत ते घेऊन गेले मला. साहेबांसमोर उभं केलं आणि साहेबांना त्यांनी म्हटलं की हा यांचं काम बघा, असं असं छान काम करतात, आपण ह्यांना ऍब्झॉर्ब करून घेऊ शकतो का. आणि पहिला प्रश्न बॉसने तारी साहेबांना विचारला की ह्याने इंटरमिजिएट एक्झाम वगैरे काय दिलेली आहे का. तारी माझ्याकडे पाहिलं, म्हटलं नाही, फक्त एस एस सीला मी ड्रॉईंग घेतलं होतं, त्यात 72% आहेत एवढं त्यांना सांगितलं. त्यांनी नकार घंटा वाजवली, आवडतो वी कांट बिकॉज वी आर हॅव्हिंग युनियन इन अवर बॉडी, सो वी कांट ऍब्झॉर्ब हिम, इट विल बी रादर डिफिकल्ट टू मी रादर दॅन यू. तिथून तारी अतिशय वैतागले बिचारे, म्हणजे त्यांचा चेहरा पडला तिथे, ज्या उमेदीने त्याने मला तिथे नजर केलं होतं, नेलं होतं, ती उमेद संपली. घरी आल्याबरोबर त्यांनी धाडकन ती फाईल आपटली, फाटली पण असेल फाईल ती. 10 मिनिटं विश्रांती घेतल्यानंतर त्यांनी मला विचारलं, विनायक तुम्ही जे जेला शिकू शकाल का. म्हटलं सर जे जेला शिकायला माझी प्रबळ इच्छा आहे, जे जे काय मला माहीत नाही पण इच्छा आहे, पण खर्च परवडणार नाही घरच्यांना, कोणी कोणी त्या ह्याच्यात नाही आहेत सद्यस्थितीत. बरोबर. तर इतर काय पर्याय आहे का. ते म्हणाले तू चल उद्या उद्या ये, आपण जाऊया जे जेला जाऊया. तर त्यांनी पुन्हा ती फाईल पुन्हा रिपेअर केली ती आणि सोबत घेतली. आणि त्यावेळेला जे जेकडे आडारकर डीन होते. हो. हां. आडारकर तारीना ओळखायचे. आडारकरांना त्यांनी फाईल दाखवली आणि आडारकरांना त्यांनी रिक्वेस्ट केली की ह्यांना ॲडमिशन मिळणं गरजेचं आहे, काय म्हणताय. आडारकरांनी डोळे मोठे करून त्यांच्याकडे पाहिलं, होऊन जाईल. आणि त्यांनी पिऊनला हाक मारली, ह्याला न्या ऑफिसमध्ये फी वगैरे भरा आणि सगळे जे काय सोपस्कार आहेत ते करून उलटून घ्या. आणि तिथून माझं खऱ्या अर्थाने करिअर सुरू झालं. वा. तारी साहेबांनी माझी वर्षभराची फी भरली तिथे. सगळे माझे ब्रशेस कळ ना, पेंट्स, जे काय लागणार मटेरियल होतं सगळं त्यांनी घेऊन दिलं.
आणि मला बजावलं. घरच्यांकडे काही पैसा मागायचा नाही, काही लागलं मला फोन करायचा, घरी यायचं आणि मी ते तुला पुरवेन. वा. आमचा आर्टिस्ट लोकांचा एक ट्रेकिंगचा ग्रुप आहे. या ट्रेकिंगच्या ग्रुपमधून आम्ही अधूनमधून सह्याद्रीमध्ये हिमालयामध्ये ट्रेकिंग करायला जातो. ट्रेकिंग करत असताना रस्त्यामध्ये आम्ही फोटोग्राफी करायचो. एखाद्या वेळेला एखादं लोकेशन चांगलं वाटलं तर तिथे बसून स्केचिंग म्हणा, लँडस्केप म्हणा, तिकडच्या लोकांची पोर्ट्रेट्स करतो. सर्वच मंडळी आर्टिस्ट असल्यामुळे प्रत्येकजण आपल्याला जसं अभिप्रेत असेल त्याप्रमाणे काम करत. परंतु विनायक ज्या शैलीमधनं काम करायचा आणि मग तो काही कलाकृती निर्माण करायच्या, ते इतके युनिक असायच्या. त्याची कलाकृतीमधले अँगल्स, कंपोजिशन्स खरोखर वाखाणण्यासारखे असायचे. त्याच्याकडे अशी एक विलक्षण शक्ती म्हणा किंवा विलक्षण शैली आहे की ज्याच्या माध्यमातून तो फार छान कलाकृती निर्माण करत असतो. तारे सरांच्यामुळे तुम्ही जे जे पर्यंत पोहोचलात, आडरकर सरांनी ॲडमिशन दिली आणि नंतर मग तुमचा प्रवास खऱ्या अर्थाने चित्रकलेचं शिक्षण घेण्याकडे झाला. बरोबर. मग तो तुम्हाला त्यावेळेला तिथली कुठच्या बाजूला जायचं, म्हणजे उपयोजित कला किंवा वेगवेगळ्या तिथल्या ज्या कोणत्या शाखा आहेत तिथे कोणी नेलं तुम्हाला? नाही, उपयोजित फाउंडेशन झाल्यानंतर उपयोजित मध्येच तारेने मला ॲडमिशन म्हणून दिलं. हो का? हो. बर. कारण त्यांना ठाऊक होतं की पैशाशिवाय यांचं काय गती येणार नाही. बरोबर. आणि उपयोजित कला जी आहे ती तुम्हाला काहीतरी 550 रुपये मिळून देणारी कला आहे. कारण अगदी तुम्ही बिगिनर असाल तरी देखील काहीतरी तुम्ही कमवू शकाल ह्या पद्धतीची ती कला आहे, ते शिक्षण आहे. त्यामुळे त्यांनी जाणून बुजून मला तिथेच नेऊन सोडलं. जरी मी पोस्टर करत असेन बरं तरी देखील त्यांच्या ते लक्षात आलं की ह्याला उपयोजितमध्ये ऍडमिशन देणं गरजेचं आहे. उपयोजित मध्ये माझा प्रवास सुरू झाला. पुन्हा तिथे इंग्लिश आड आलं. कॉलेजमधला पहिला दिवस अगदी लक्षात राहण्यासारखा. पहिल्याच दिवशी मी भांबावून गेलो. इंग्लिशमध्ये लेक्चर सुरू झालं. देसाई सर होते लेक्चरला, अरविंद देसाई. ते मॅक्सिमम इंग्लिश शब्दाचाच वापर करायचे आणि ते काय त्यांनी सांगितलं काय केलं कळेन असं झालं. पहिल्या बेंचवरून उठून मी मागच्या बेंचवर गेलो. म्हटलं हे नकळत मला प्रश्न विचारायचे आणि माझी बोलती बंद व्हायची म्हणून मी मागच्या बेंचवर येऊन बसलो. मग लक्षात आलं की तिथे मला विनय चांदोरकर हा थोडासा ब्राईट स्टुडंट वाटला. मी त्याला संध्याकाळ झाली की त्याला प्रश्न विचारायला लागला. त्याला इंग्रजी येत होतं. त्याला त्याचं इंग्रजी चांगलं होतं. इंग्लिश मिडियम मधला होता तो. स्वभावाने छान होता. त्याने ते मला गाईड करायला सुरुवात केली. होता म्हणण्यापेक्षा आहेच. हा, त्याने गाईड करायला सुरुवात केली. तो आयुष्यातला माझा तिसरा गुरु म्हणायला हरकत नाही. त्याने मला ते वर्ष जे आहे त्याच्यामुळे कसं बसं मी रेटलं ते वर्ष. कारण घरी गेल्यानंतर जाणीव व्हायची की हे काय होणार, तारी साहेबांनी मला इथे आणून सोडलेलं आहे. त्यांचं मी हे जे आहे मनोबल त्यांचं मी खच्चीकरण करणार तर नाही ना. बरोबर. ही भावना दडलेली असायची. पण विनयमुळे मी सुस्थितीत आलो हळूहळू. छान. हळूहळू मला कळायला लागलं. कसं होतं वाटेमधल्या या प्रवासामध्ये शिक्षक फार महत्वाची भूमिका घेत असतो, पण त्याच्या भूमिकेला अनुरूप आपणही कुठेतरी खरे उतरणं हे गरजेची गोष्ट असते आणि ते तुम्ही केलं. त्याच्यामुळे तुमचा प्रवास सुकर झाला पुढे. पण मग ऍडव्हर्टायझिंग एजन्सी वगैरे इथल्या प्रवासाला कशी सुरुवात झाली? ऍडव्हर्टायझिंग शेवटच्या वर्षी सतत 3 वर्ष मी पहिला येतच राहिलो. वा. निर्विवादपणे अगदी म्हणजे लोकांना कळून चुकलं की याला पहिला आणेवाला आहे ठरलेलं होतं. ते चौथ्या वर्षी मी गोल्ड मेडल मिळालं
आणि दोन एजन्सीचे माझ्याकडे कॉल आले. पण ते गोल्ड मेडल कुठच्या कॅम्पेनला मिळालं होतं? ते इंडियन ऑइलचं कॅम्पेन होतं. आणि छान झालं होतं. त्याच्यात तुम्ही कन्सेप्ट काय वापरले होते? कन्सेप्ट हा असा होता की सिम्बल जो आहे त्याच्या शॅडो मध्ये त्याचे कारकीर्द जी आहे ती दडवली होती मी. हो, त्याचे रिफ्लेक्शन जे आहे शॅडो मध्ये त्या कंपनीचं रिफ्लेक्शन मी परावर्तित केलं होतं. त्यामुळे ते कॅम्पेन खऱ्या अर्थाने उज्ज्वल झालं होतं. मला देखील ते केल्यानंतर आवडलं होतं की काहीतरी होईल याचं. आणि तुम्हाला थोडं थांबवतो, हे जे म्हणालात तुम्ही शॅडो मध्ये ती कंपनीची ग्रोथ दाखवली होती, मला असं वाटतंय की तुम्ही ट्रेकिंग वगैरे त्याही वेळेला करत होता. चालूच होत ट्रेकिंग. मग त्यावेळेला त्या झाडांच्या सावल्या त्या वेगवेगळ्या पद्धतीनं ते तुमच्या मनात कुठेतरी दडलेलं होतं का? सावली भाग हा ओघानेच येतो सर. हा, अगदी ओघाने येतो. म्हणून तुम्हाला गोल्ड मेडल मिळालं सुरुवातीला, ते केवळ तेवढ्यासाठीच असेल. दॅट्स राईट. तर अशा या गोल्ड मेडल विजेत्या म्हणजे कॉलेजमधल्या म्हणतोय मी, किंवा जे जे स्कूल म्हणजे ती जी चित्रकलेची शाळा आहे त्या शाळेमधल्या शेवटच्या वर्षातल्या इंडियन ऑइलच्या कॅम्पेनला विनायक भोईरांना गोल्ड मेडल मिळालं. आणि मग त्यांचा मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जाहिरात क्षेत्रातला प्रवास सुकर झाला. मग तुम्हाला ज्या दोन ऑफर आल्या होत्या त्या कुठच्या होत्या? एक लिंटासची होती, एक ओबी आणि एक उल्काची होती. उल्का. मग तुम्ही त्यावेळेला निवडीचा चान्स तुम्हाला? निवडीचा चान्स मी तिन्ही प्रोफेसरांना विचारला की मी कुठे जावं, कारण मला तेवढं ज्ञान नाहीये. मी आता ठीक आहे इथे गोल्ड मेडल मिळाला, तिथे माझं काय होईल गॉड नोज. लक्षात, तुम्ही मला गाईड केलं तर मी कुठे तिथे स्थिर होऊ शकेन, कारण एजन्सीचा व्यवहार काय मला काहीच, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना काहीच ठाऊक नसतं. जे कॉलेजमध्ये शिकतो त्याच्या विरुद्ध टोकाचं ते काम तिथे असतं. बरोबर. आणि डॅम अर्जंट, आज तुम्हाला कॉपी दिली की उद्या परवा लेआउट त्यांना तयार पाहिजे. इतकं सगळं अर्जंट बेसिसवर असतं, हे नंतर कळालं. पण उल्कामध्ये प्रवेश घेतल्यानंतर आणखीन तिथे माझे गुरु एक मला सापडले, ते होते नौशीर छापगर पारसी. तोही झाडांचा वेडा माणूस. हो का? हो. बर. बाहेरून आला की आमच्या दोघांच्या झाडांच्या गप्पा सुरू व्हायच्या. बर. सकाळी सकाळी ओ साला इट डझंट हॅव दॅट ग्रोथ, अँड कारण त्या झाडांच्या ग्रोथ बद्दल मला सांगायचे. पण माणूस दिलाचा इतका छान होता. ही वॉज ओनर? ही वॉज अ ओनर. ही वॉज क्रिएटिव्ह डायरेक्टर ऑफ उल्का. ओनर बाळ मुणकर होते. बाळ मुणकर होते. त्यावेळेला त्यांनी मला माझं हे पाहिलं आणि पहिला जॉब माझ्याकडे त्यांनी दिला इलस्ट्रेटिव्ह. पहिलं बुकलेट छोटंसं मी तयार केलं आणि ही वॉज रिअली इम्प्रेस. हे तुमचं काम मला आवडलं, आता मी तुम्हाला जॉब आणून देणार, दुसरा कोण देणार नाही, मी देणार. आणि त्याने माझ्यावर फोकस केलं तिथे. बघा, म्हणजे ईश्वराची हे असेल, मर्जी असेल तर काय घडत जातं. एजन्सी तुमचं ठाव ठिकाण तिथे असणं हे अतिशय कठीण काम आहे. म्हणजे वेल एस्टॅब्लिश लोकात तुम्ही चमकणं हा दुर्मिळ भाग आहे. खूप आनंद होतो की ज्यावेळेला रंगाई येऊ मध्ये तुमच्यासारखे लोक येतात, नव्या पिढीला मार्गदर्शन करतात, की त्यांना आता तुमच्या वेळेला जी स्पर्धा होती ती आता नाहीये. आता त्यांची स्पर्धा अजून पुढे गेलेली. बरोबर. बरोबर आहे. तर या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आताच्या नव्या मुलांना तेवढे कष्ट करावे लागतात का? नाही, इनफॅक्ट कष्ट जे आहेत ते फार कमी झाले. कारण त्यावेळेला आम्ही जे काम करायचो डू बाय हँड जे आहे ते कटिंग पेस्टिंग अगदी तिथे टाईप फेस मध्ये कुठे मिस्टेक झाली एच काढून तिथे पुन्हा एन लावायचं आहे ते बाय हँड वी हॅव टू युज. तिथे स्किल वर्क जे आहे आमचं ते प्रॉम्प्ट राहिलं. बरोबर. हा प्लस पॉइंट असतो. स्किल वर्क जे आहे ते तुमचं जिवंत ठेवणं हे महत्वाचं कार्य आहे तिथे. बरोबर. माझी ऍड जी आहे ती त्याचं इलस्ट्रेशन मीच करायचो. फोटोग्राफ हवा असेल तर तो मीच अरेंज करायचो. माझं काम मीच सर्वस्वीपणे हँडल करायचो. त्याचा मला नंतरच्या काळात चांगला उपयोग झाला. त्याचा फार उपयोग झाला. म्हणजे तुम्ही कोणावर विसंबून राहत नाही की इलस्ट्रेटर तो ग्रस्त आहे आता तुम्हाला हेल्प करेल का, तो तुम्हाला चांगलं इलस्ट्रेशन करून देईल का. हा जो प्रकार आहे तिथे टळतो आपोआप. आणि माझं एस्टॅब्लिशमेंट जे आहे ते तिथे असं वाढत गेलं चांगलं.
मग आर के जोशींनी मला मराठी नेरोलॅकची कॅम्पेन्स करायला दिली. आर के जोशींनी त्यांनी ते चांगली कॉपी लिहायची मराठी आणि हां तर त्यांनी मराठी कॅम्पेन एक तयार केलं. मग त्याचे साधे हे होतं पण त्याचं इलस्ट्रेशन जे आहे ते तसं बोलकच निघालं. हां काय केलं होतं तुम्ही? नेरोलॅकची कॅम्पेन म्हणजे त्या रंगाऱ्यांवर बेस होती खरी. डबा काय बोलतो, शिडी काय बोलते, भिंत काय बोलतात, हा त्यातला कॉन्सेप्ट होता आणि छान होता तो. रंगा येईओ मध्ये पुन्हा आपलं स्वागत. आपण गप्पा मारतो आहोत विनायक भोईर सरांशी. त्यांचा जाहिरात क्षेत्रापर्यंतचा प्रवास आपण बघतो आहोत आणि हा प्रवास ज्या वेळेला आपल्या नजरेसमोर उलगडतो आहे त्यांच्या कथनातून, त्यावेळेला आपल्या एक लक्षात येतं की भाषेचा न्यूनगंड न ठेवता तुम्ही जर तुमच्या कामातून बोलायला लागलात तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी तुम्ही सहज जिंकू शकता आणि ती जिंकण्याची कला तुम्हाला सापडली, त्यामुळे जाहिरात क्षेत्रातही विनायक भोईर हे नाव दृढ झालं, पक्क झालं. यातल्या विशेष अशा काही जाहिराती आहेत का की ज्याच्यामुळे तुम्हाला कॅक सारखं पारितोषिक मिळालेलं होतं? बेस्कोसच्या कॅलेंडर संदर्भात बोलायला अगदी अतिशय आवडेल मला, कारण एका साध्या खेळण्यातून पूर्वी पेपरची खेळणी यायची, तडतड तडतड वाजणं, ते साप वगैरे, इतर पेपरची बरीचशी, त्या पेपर टॉईजवर आम्ही एक छान कॅलेंडर केलं होतं, त्याला इमिजिएट कॅग अवॉर्ड मिळालं होतं त्या आणि छान झालं होतं. तुम्ही स्वतः पेंटिंग्स कडे कधी आणि कसे वळलं? नाही, पेंटिंग्स कडे वळण्याआधी मी तिथूनचा उल्काचा जो प्रवास आहे तो नंतरचा असा झाला की आरके नंतर स्क्रूवाला एक आर्ट डायरेक्टर तिथे जॉईन झाले आणि स्क्रूवालाने एकदा मला कळलं, मला बाळ ठाकूर होते आमचे त्यावेळेला इलस्ट्रेटर आणि नवघरे अरुण नवघरे हे देखील छान इलस्ट्रेशन करायचे, तर आम्हाला तिघांना त्यांनी एक जॉब दिला की हे इसका झोडिया का ये मॉडेल है राणा, यू हॅव टू डू इलस्ट्रेशन ऑन हिज फेस. ओके, हां, ज्यादा हे करणार नाही, जस्ट टेक क्लोजअप, यू मे टेक क्लोजअप ओनली, पुरा बॉडी दिखाने का जरूर. त्यांनी थोडंसं ब्रीफ केलं आम्हाला, टाइम बाउंड होतं ते पुन्हा, विद इन 4 days आय वॉन्ट 3 illustrations. तर 4 दिवसानंतर प्रत्येकाने आपापली इलस्ट्रेशन त्यांना नेऊन सबमिट केली स्क्रूवाला आणि त्यांनी माझी तिन्ही इलस्ट्रेशन त्यांनी ओके केली ताबडतोब. माझं ते छान कॅम्पेन झालं त्यावेळेला झोडियाकचं. बरं, तिन्ही वेगवेगळ्या पद्धतीचे इलस्ट्रेशन्स आहेत, कारण एक वॉटर कलर आहे, पेस्टल आहे आणि एक पॅचवर्क मधला आहे पोस्टर कलरच्या. छान झाली ती. बरं, आणि तिथून मला मग बऱ्याचशा चांगल्या गोष्टी तिथून शिकता आल्या आणि मी शिकत गेलो आणि सिम्बल डिझाईनमध्ये देखील मी बरेचसे सिम्बल्स तयार केले उल्कामध्ये असताना. मग ह्या पेंटिंग्स कडे कधी वळलात? उल्का सोडल्यानंतर मी कॉन्ट्रॅक्ट ऍडव्हर्टायझिंग जॉईन केली. बरं, कारण तिथे हळूहळू माझे क्लायंटलेट इतके वाढले की मग उल्कामध्ये त्यांचं ते फ्रीलान्स काम करणं जड झालं हळूहळू. बरोबर, कुठेतरी त्यातला मार्ग काढणं, पर्याय काढणं गरजेचं होतं. मी कॉन्ट्रॅक्टमध्ये प्रवेश केला आणि त्यांनाही माझं काम जे आहे आधीचं ते दाखवलं. बरं, ॲप्रिशिएट केलं त्यांनी आणि तिथे असताना देखील एक छान अनुभव माझ्यासोबत आणखीन एक ॲड झाला. तर माझं इंग्रजी सर्वश्रुतच होतं ते त्यांनाही माहीत झालं, ते ही कारण एबल टू स्पीक इन कळलं, त्यामुळे ते तसं असताना देखील मी थोडासा माझं मनोबल वाढवलं आणि एकदा क्विंटन कोयलू हा आर्ट डायरेक्टर माझ्याकडे आला, क्रिएटिव्ह डायरेक्टर, म्हणाल भोईर आय वॉन्ट टू डू अ ॲड.
म्हटलं व्हॉट सॉर्ट ऑफ ॲड? म्हटलं तो रिक्रुटमेंट ॲड. आपल्याला काही कॉपीरायटर्स किंवा क्रिएटिव्ह माणसं घ्यायची आहेत तर आपल्याला चरणसोबत आपण तू मी आणि कॉपीरायटर विल चर्न आउट समथिंग. विल यू टेक पेपर अँड युअर पेन ऑर व्हॉट एव्हर ड्रॉइंग मटेरियल विथ यू? सर ओके फाईन. मी म्हटलं त्याला ठीक आहे येतो मी, जॉईन होते एक पाच मिनटात. मी पाच मिनटात माझा एक छोटा बोर्ड घेतला, पेपर घेतला आणि पेन वगैरे घेतला, क्रोपेल घेतली आणि त्याच्या केबिनमध्ये गेलो. तर त्याने हळूहळू ब्रीफ करायला सुरुवात केली. कॉपीरायटर मध्ये मध्ये बोलत होता आणि काय कोणास ठाऊक काय सणक आली काय. आणि मी त्याचं त्या सगळ्या ह्याचं कॅरिकेचरमध्ये कन्वर्ट केलं ते सगळं. आणि ते कॅरिकेचर मी ते केल्यानंतर मीच पाहिलं की हे कसं काय झालं. हा, आय वॉज असो शॉक. मी त्यांना दाखवलं हे चालेल का तुम्हाला, तो उडालाच. अरे एक्सलंट. मग त्याने कॉपीरायटरकडे सुपरत गेलं ते, ह्याच्यावर आता संपूर्ण कॉपी तू लिहायची आणि हे रिलीज व्हायचं आहे. त्याने एच टी ए त्यावेळेला लोअर होती, कॉन्ट्रॅक्ट लक्ष्मी बिल्डिंगमध्ये एच टी ए टॉप फ्लोअरला होती. त्यांनी एच टी एमध्ये सगळ्यांना ते इलस्ट्रेशन देऊन दाखवलं की इन्स्टंट ह्याने माझ्या समोर बसून केलेलं आहे. असं नाही की हा सेपरेट कुठेतरी बसला आहे आणि त्यांनी ते केलंय काय बघून. तर त्यावेळेला तिथे माझं खऱ्या अर्थाने थोडंसं नाव आणखीन वेगळ्या पद्धतीने घेतलं गेलं. तो एक जॉब लक्षात राहण्यासारखा आहे. आर्ट ही त्यांची एक खूप जवळची कला आहे जे ते खूप वर्ष झाले करतायत आणि मी त्यांना बघत आली आहे. त्यांच्यामुळे मला आर्टमध्ये देखील खूप इंटरेस्ट आला आहे. पण बेसिकली मला मेडिटेशन हा टॉपिक पण जाम आवडायला लागला आहे. त्यांचं एक एक्झिबिशन ऑलरेडी जानेवारी महिन्यात झालेलं मेडिटेशनबद्दलचं आणि त्यांनी सगळ्यात जास्त मला अट्रॅक्ट केलं त्या एक्झिबिशननी. त्यांचे भरपूर पेंटिंग्स असे होते त्यांच्याबद्दल मला ऐकायला जाम आवडलं आणि ज्या पेंटिंग्सबद्दल मी वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या थॉट्स यायला लागले माइंडमध्ये, जसं की व्हॉट इज इट, म्हणजे कशाला पेंटिंग बनवली गेली आहे ही, कुठल्या मेडिटेशनच्या प्रकारावर बनवली गेली आहे किंवा कुठल्या थॉट्सशी संबंधित आहे ती पेंटिंग आणि भरपूर काय काय. मला सुद्धा ड्रॉइंगची खूप आवड होती. मी जेजे स्कूल ऑफ आर्टला ॲडमिशन घेतलं होतं पण माझे वडील अचानक एक्सपायर झाल्यामुळे मला पुन्हा गावी जावे लागले. त्याच्यानंतर मला माझं लग्न त्यांच्यावर झालं आणि त्यांचं ड्रॉइंग बघून मलाही समाधान वाटलं. आणि त्यांचं ड्रॉइंगसाठी आम्ही घरातील सगळेजणं, मुलगा मुलगी असे सगळेजणं आम्ही त्यांना सपोर्ट करतो. माझे वडील आर्टिस्ट आहेत. आमचं बालपण त्या आर्टिस्टबरोबरच गेलं बरं का. पण आर्टिस्ट म्हटल्यानंतर आम्ही लहान होतो, भिंती रंगवायचे नाही हे पप्पांचं नेहमीचं म्हणणं होतं. मग भिंती रंगवायचं नाही मग काय रंगवायचं? मग वडील छोटे व्हिजिटिंग कार्ड जे वेस्ट असायचे तेही द्यायचे आमच्या हातात. मग मी आणि माझा भाऊ त्या व्हिजिटिंग कार्डच्या मागे ड्रॉईंग करायचो. ते पप्पांनी अजूनही जपून ठेवलेले आहेत, कधीतरी काढून दाखवतात. लहानसान गोष्टीमधनं काहीतरी बनवा, काहीतरी घडवा, हे शिकवण आमची लहानपणापासूनच. शिस्तीच्या बाबतीत तर खूप कडक. म्हणजे शिस्त म्हणजे जागची जागी वस्तू जाणं किंवा डिस्प्ले करणं किंवा कसं ते प्रेझेंटेबल असलं पाहिजे हे दाखवणं. साधं नोटबुक शाळेतलं असलं तरी त्यांचं म्हणणं तेच असायचं हँडरायटिंगच्या बाबतीत. शिस्त म्हणजे शिस्त, नाही तर पेज फाडलं जायचं बरं का. पण त्या व्यतिरिक्त त्यांचा प्रेमळ स्वभावही खूप भावायचा आम्हाला. त्यांचं सतत ते ड्रॉइंग करणं, ते ड्रॉइंगमध्ये घुसलेलं असलं तरी त्यांचं लक्ष आमच्याकडे भरपूर असायचं की हे त्या क्षेत्रात आहेत की नाही. निसर्ग चित्रांच्या बाबतीतलं तुम्ही साठवलेला चित्रकार त्याच्यामधला निसर्गातला तो कॅनव्हासवर उतरल्यानंतर वेगळा का होतो? तो कॅनव्हास तो म्हणतच त्याच्या मनाशी तुम्ही शिरलेला असता. कॉन्सेप्ट जो आहे आपला, कॉन्सेप्ट असा आहे की वृक्ष म्हणजे हा साधा विषय आहे. कोणी येता जाता बघतो, कारण प्रत्येकाला दिसतं, आउटिंगला लोक जातात तिथे त्यांना ते दिसतं. ते नजरेड होतं त्यांच्या, डोळे झाक होते पण. आणि वृक्ष हा विषय एवढ्याकरता निवडला, त्या दरम्यान वृक्षांची एवढी कत्तल झाली होती
त्या वर्षभरात. बरोबर. ते राहवलं नाही मला. लोकांना ते दाखवून द्यायचं होतं की इतका चांगला दृश्यसंवाद ह्याची कत्तल आणि जो आपल्याला आपल्या जीवनाशी निगडीत आहे. बरोबर. जो आपल्याला ऑक्सिजन पुरवतोय, सावली देतोय, फळं देतोय, फुलं देतोय, त्याचा तुम्ही निर्दयपणे पाण्यासाठी मदत करतोय. सगळ्या गोष्टी जो तो आपल्याला देत असताना तुम्ही न विचार करता त्यांना त्यांची कत्तल करता हे अजूनही पटण्यासारखं नाही. कारण त्याकडे कोणीच. पण त्या प्रदर्शनानंतर तुम्हाला काय म्हणजे परिणाम काही जाणवला? नाही, परिणाम नाही जाणवला. कारण काय, जसं आता उदाहरणार्थ आपण सिगरेटच्या पॅकेटवर लिहिलेले असतात, फोटो दाखवलेले असतात, इट इज इंजुरियस टू हेल्थ, तरी देखील पिणारे पितातच ना, हो ना, तोच इथे भाग ठरतो पुन्हा असं आहे. म्हणजे आपण आपलं काम करत राहणं, आपण समाजाभिमुख होणं गरजेचं आहे, त्यांना मार्गदर्शन करणं हे देखील गरजेचं आहे थोड्या बहुत. खरं खरं म्हणजे केवळ कलेच्या माध्यमातून स्वांतसुखाय न जगता समाजालाही आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं देणं गरजेचं आहे. आणि हा पायंडा अनेक आपल्या पूर्वसुरींनी पाळलेला आहे आणि तुम्हीही ते करता आहात. मला फक्त तुमची काही पेंटिंग्स बघत असताना माझ्या लक्षात आलं की तुम्ही ज्यांच्याबरोबर दुर्गभ्रमंती करत होता ते गोनी दांडेकर मला कुठेतरी तुमच्या चित्रात दिसले. आणि ते त्यांचं चित्र काढत असताना किंवा त्यांचं व्यक्तिचित्रण करत असताना ते आताही दुर्गाबद्दल, एखाद्या कड्याबद्दल, एखाद्या दगडाबद्दल तुमच्याशी बोलत आहेत, त्या आविर्भावात आहेत, त्याबद्दल काय सांगाल? नाही, तो आविर्भाव जो आहे ते खऱ्या अर्थाने ते एक त्यांचं जुनं कात्रण माझ्या हाती लागलं मध्यंतरीच्या काळात. लोकसत्तेत आलेला त्यांचा हे होता आणि त्याच्यात अस्पष्ट, अतिशय अस्पष्ट फोटो दिसत होता. तरी देखील मी ठरवलं नाही हा फोटोचा जो आपण वापर करा, ते बोलक आहे आणि ह्याचा आपण वापर करायचाच अगदी जिद्दीने. आणखी पेपर जो आहे तो मी एक पूर्वी बघा पेपरवर रबर सोल्युशन लावायचो आणि त्याच्यावर आपण ते चिटकवायचो आर्टवर्क. तर तो पेपर मी मुद्दामून वापरला, बॉक्सबोर्ड की ज्याच्यावर ते असे कळण सगळे फराटे वगैरे ह्याचे रबर सोल्युशनचे आलेले आहेत. मी ते माझ्या लक्षात राहिलं म्हणून मी तुम्हाला विचारलं. आता ह्या व्यक्तिचित्रानंतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा जो इतिहास आहे तो तुम्हाला जास्त आवडतो असं मला वाटतं. नाही, इतिहास जो आहे तो माणसाने प्रत्येकाने जगायलाच पाहिजे. बर, इतिहास हा विसरून उपयोगाचा नाही आहे. लक्षात, महाराज हे प्रत्येकाच्या देवघरात स्थानापन्न होणं अतिशय गरजेचं आहे. बरोबर. सद्यस्थितीत त्यांची कोणीही अवहेलना करता कामाने, दुराचार त्यांचा दुराधार अजिबात होता कामाने. बरोबर. आणि असं होत असेल तर इतका संताप येतो, नाडीचे ठोके वाढतात, बीपी वाढतं, इतका त्रागा होतो. ते केवळ शिवाजी महाराजांचं नाव वापरून त्याचा वेगळ्या पद्धतीने वापर करणारे लोक हे तुमच्या टार्गेटवर आहेत थोडक्यात. आहेत, नक्कीच आहेत. नाही, पण त्या नावांचा वापर करण्यापेक्षा तो इतिहास जपणं आणि तो नव्या पिढी पुढे मांडणं, जो मांडला गेला नाही अजूनही नीट, तर तो मांडत राहणं ही काळाची गरज आहे. कारण आपल्यामध्ये तो अंश आहे असं मला वाटतं की त्या राजांनी आपल्या या मातीत, ज्या मातीत आपला जन्म झाला त्याच मातीत एक खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून तुमची चित्र बघत असताना त्यांच्या संदर्भातली तो आनंद मला मिळाला होता. तर रसिक हो, विनायक भोईरांशी गप्पा मारत असताना त्यांच्या वेगवेगळ्या पैलूंचं दर्शन आपल्याला घडलेलं आहे. निसर्गावर प्रेम करणारा, व्यक्तींवर प्रेम करणारा असा हा चित्रकार ज्या वेळेला आपलं हे सगळं अस्तित्व म्हणजे मायावी जगाचा एक भाग आहे असं समजतो आणि मग ओशो आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, जय कृष्णमूर्ती आहेत, या अशा सगळ्यांचं वाचन करून त्यातून स्वतःला आता वेगळ्या पद्धतीने घडवणारे विनायक भोईर आपल्या समोर आहेत. याचं कारण असं, त्यांनी जानेवारी महिन्यामध्ये जे प्रदर्शन भरवलं होतं जे जे जहांगीर आर्टमध्ये, तर ते प्रदर्शन वेगळ्या बाजूने त्यांच्याकडे बघायला लावतं. ध्यान हे त्याचं नाव होतं आणि त्या ध्यानातून किंवा ते ध्यान व्यक्त करण्यासाठी सर तुम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत तुमच्या सगळ्या चित्रांमध्ये, त्याबद्दल तुम्ही आता आम्हाला थोडीशी माहिती द्यावी अशी इच्छा आहे. अगदी
ध्यान हा विषय मी हाताळायचं ठरवलं, पण नंतर हळूहळू लक्षात यायला लागलं इट्स नॉट इझी जॉब. हा विषय जो आहे गहन आहे, ह्याच्यात खोलात शिरणं, तुम्ही खोलात शिरलात तर तिथे अडकाल देखील आणि त्यातून निष्पन्न काही होणं संभवत नाही हे लक्षात यायला लागलं हळूहळू. आणि मीनवाईल माझ्याकडे एक सरश्री म्हणून हे आहेत, त्यांनी पण ध्यानाचा बद्दल बरंच अभ्यास केलेला आहे, ते गुरु आहेत. त्यांनी ध्यानाचे 20 प्रकार काय आहेत ते त्यांच्या पुस्तकात नमूद केले आणि ते माझ्या हाती पुस्तक हाती लागलं. नंतर माझं मनोबल थोडंसं स्थिरावलं, म्हटलं हा हा मला बेस सापडलेला आहे, हा बेस घेऊन मी काहीतरी चित्रित करू शकतो. कारण प्रत्येक चित्रामागे वेगळा आशय आहे. ध्यान म्हणजे निवड ध्यान आहे. जसं आता हे मागे तुम्ही चित्र पाहताय, आवाज ध्यान हा आवाजावर बेस आहे. पुन्हा त्यांची जी बासरी वाजते, बासरी वाजल्यानंतर सगळे जे वेडे वेड लागायची पाळी यायची, हे ध्यानात घडलं पाहिजे. हे ध्यानात आपोआप घडतं ते. जसं आपण गडावर गेलो, जेजुरीच्या गडावर गेलो, संबळ वाजल्यानंतर आपलं अंग शहारतं आणि तिथे अच्छा अनाहूतपणे तुम्ही अगदी हे करायला लागता, नतमस्तक नतमस्तक होता, नृत्य काहीतरी बेभान होता, तेच इथे घडत असतं आवाज. बरोबर. तसंच आता इथे आपण हे म्हणून लक्षात गौतम बुद्धाचं हे चित्र आपण पाहतो, ह्याच्यात देखील तोच प्रकार आहे. पुन्हा की हा इतका विमग्न होऊन गेला त्यात, कुठल्याच ऋतुमानाचं त्याला भान राहिलं नाही. तळपता सूर्य त्याला दिसत नव्हता, भोसरी थंडी दिसत नव्हती, पाऊस दिसत नव्हता, काही दिसत नव्हता. तपश्चर्येला बसल्या बसल्या त्याचा हळूहळू त्याचे केस शून्यवत झाला, तो केस गळाले, तर त्याला थंडावा मिळावा म्हणून स्नेल जे आहेत ते म्हणतात त्याच्या डोक्यावर शिरले, त्या डोक्यावर बसले स्नेल्स. हा जो जिरेटोप आपल्याला दिसतो ना, ते स्नेल्स आहेत ते. लक्षात. तर हा जो प्रकार आहे हा खरोखर अतिशय वाखाणण्यासारखा आहे, की बाबा हे असं घडू शकतं. म्हणजे निमग्नता जी आहे त्याचा अंत काय असू शकतो, ध्यानात बुडाला म्हणजे नेमकं काय, हे ह्या चित्राकडे पाहिल्यानंतर लक्षात यायला हरकत नाही. तो त्यात बुडाला अक्षरशः लक्षात. ध्यानाची अवस्था असलेली चित्र करताना तुम्ही किती ध्यानमग्न होत होता? ध्यानमग्न हा सुरुवातीचा जो पट्टा आहे माझा, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की हा डिफिकल्ट टास्क होता. ज्यावेळेला मी सुरुवातीची थंबनेल्स तयार केली, चित्रकृती तयार होताना आधी तुम्हाला छोटी थंबनेल्स करावे लागतात की ही माझी गाईडलाईन आहे, त्यानंतर मग ते कलरमध्ये मी करणार आणि मग ते कॅनव्हासवर उतरवणार. हा 3 टप्प्याचा भाग असतो. बरोबर. निदान माझ्याकरता. बरोबर. मोठे पेंटर्स वेगळ्या पद्धतीने करत असतील, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. तर सुरुवातीला जी की आम्ही स्केचेस तयार केली, ती हळूहळू हळू सगळी जवळजवळ 70% डिस्कार्ड झाली. हो बरं. हां, ज्या वेळेला मी त्यात जास्त डीप शिरायला लागलो त्यावेळेला लक्षात यायला लागलं आणि पहाटे 3:40 दरम्यान जाग यायची आणि तिथे चित्र दिसायला लागले हळूहळू. हा एक वेगळा अनुभव आहे जीवनातला, जिथे माझी गाडी अडलेली दिसायची की आता हे काय होणार नाही. कारण हा जो सब्जेक्ट आहे ह्याच्यावर काय हे काय दिखत नाहीत, 5-6 झालेली आहेत, पण पुढचं काय. त्यावेळेला हळूहळू मला सगळ्यांची उत्तर सापडत गेली पहाटे, आणि मी ते पहाटे उठून ताबडतोब ते स्क्रिबल्स केली की पुन्हा थोडा वेळ झोपायचो. हा प्रकार हळूहळू सुरू झाला आणि तो असा आनंद द्यायला लागला, विलक्षण आनंद द्यायला लागला. बरोबर. आणि मग त्यात मी खऱ्या अर्थाने हळूहळू उतरलो. हा ही शैली जी आहे ही माझी काहीतरी अफाट सांगून जाते वगैरे असं काही नाही. मला जे त्यातलं वाटलं ते मी इथे चित्रित केलं. बरोबर. मला जे भावलं माझ्या पद्धतीने तिथे चित्रित करण्याचा प्रयत्न केला, ती पद्धती आहे ती किती ग्रेट आहे किंवा काय आहे ते पाहणाऱ्याने त्याच्यात त्याचा रस घ्यायचा आहे आणि त्याचा त्याने लेबल त्याचं लावायचं आहे. बरोबर. ते मी लावू शकणार नाही, पण हा जो वेगळा आनंद ह्याच्यातून मला मिळाला तो अतिशय चांगलाच आहे. वा. आपण मला वाटतं या तुमच्या ध्यानाच्या
या सगळ्या प्रवासावरच आजच्या आपल्या भेटीचा कार्यक्रम थांबवूया. कारण ते ध्यान तुम्हाला झालेले साक्षात्कार, पहाटे उठून तुम्हाला सुचलेली ही जी कथा आहे ना, हीच आम्हाला इतकी रोचक वाटते किंवा प्रोत्साहित करणारी. तर मला असं वाटतं की हा सगळा प्रवास तुमचा जो काही तासभर आम्ही ऐकतो आहोत, माझे प्रेक्षकां ऐकतायत, तर त्यांना तो आनंद तसाच घेऊ द्यावा, त्यांनीही त्यांच्या ध्यानाच्या अवस्थेत जावं असं मला वाटतं आहे. आणि रंग येऊ हे नाव खऱ्या अर्थानं सार्थक व्हावं अशी आजची ही आपली भेट झालेली आहे. मला असं वाटतं की या भेटीमुळे माझे प्रेक्षक हे अत्यंत आनंदात असतील आणि त्यांनाही ध्यानाची ही अनुभूती मिळेल. मी आपल्या सर्वांच्यातर्फे विनायक भोईर यांना मनापासून धन्यवाद देतो आणि रंगा येईल. नमस्कार.